सोशल मीडिया हे व्हायरल व्हिडिओंचं व्यासपीठ आहे. या व्यासपीठावर एकापेक्षा एक सरस व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ डोळ्यात झणझणीत अंजन घालतात, तर काही व्हिडिओ पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू येतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. एक वृद्ध व्यक्ती दिवसभर मेहनत करून मिळालेल्या मोबदल्याची मोजणी करत आहे. या व्हिडिओनं नेटकऱ्यांच्या काळजात हात घातलाय. रस्त्याच्या कडेला असलेल्या टपरीवर एक वृद्ध व्यक्ती बसलेली दिसत आहे. ही व्यक्ती सायकलवर दिवसभर किरकोळ वस्तू विकून दिनचर्या चालवते. वयोवृद्ध व्यक्ती नोटा मोजल्यानंतर एक एक करून नाणी मोजत आहे. एक एक पैसा किती महत्त्वाचा आहे हे त्याच्या चेहऱ्यावरील हावभावामुळे स्पष्ट होत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्ती आपली रोजची कमाई मोजताना दिसत आहे. जिंदगी गुलजार हे नावाच्या युजरनं ट्विटरवर दिनभर की कमाई या कॅप्शनसह व्हिडिओ शेअर केलाय. या छोट्या व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्ती दिवसभरात कमवलेले पैसे मोजताना दिसत आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या टपरीवर बसून तो नोटा आणि नाणी मोजत आहे. व्हिडिओच्या शेवटच्या सेकंदात तुम्ही वृद्ध व्यक्तीचे हावभाव पाहिले असेल तर कळून येईल की पैसा कमी आहे आणि त्यामुळे ती व्यक्ती पुन्हा खिसा चापसते. ट्विटरवर अपलोड केल्यापासून हा व्हिडिओ 3 लाखांहून अधिक वेळा पाहिला गेलेला आहे. एका युजरनं लिहिलं आहे की देवा, अशा लोकांची मदत कर आणि आमच्या नेत्यांना मानवी विकासावर लक्ष केंद्रित करण्याची बुद्धी देव. दुसऱ्या युजरनं लिहिलंय की काही दिवसांपूर्वी मी सकाळी एका ई रिक्षावर होतो, तो माणूस या माणसाच्याच वयाचा होता. मी त्याला 20 रुपयांची नोट दिली. त्याने कपाळाला हात लावला आणि चुंबन घेतले. मी इतका भावूक झालो की मी त्याच्याशी बोलू शकलो नाही. असे बरेच कमेंट्स या व्हिडिओवरती आलेले आहेत.